Good evening to all. We'll start the presentation of GateTutor today. Actually, GateTutor is procured for two departments, Electronics and Computer Science Department. And as GateTutor name indicates, it's not only for the GATE examination, it's useful for all other so many things. Even you can conduct your internal assessment online test through GateTutor with ready question bank. Around 20,000 question bank is there, which is available for you to set up any kind of online test, technical as well as non-technical test. As Bansode sir is looking up to the training and placement department, there are many features for the training and placement also, means they can conduct their internal practice test for any of the company for placement purpose, placement practice purpose, general aptitude as well as technical. And they can manage their internal all placement activities through this GateTutor also. I will present my screen. Is it visible to all? Yes, sir. Okay. I will open Google first. We'll start from Google. Is it opening Google? Is it visible now, Google? Yes, sir. Bansode sir. Yes, sir, visible. Okay. See, on GateTutor, on Google, put the keyword GateTutor, GATETUTUR directly, and press enter. You will get the first site, that is the GateTutor.in. Don't confuse about GateTutor.com and GateTutor.in. Our site is GateTutor.in, GateTutor.in. When I click on GateTutor.in, this is the landing page. And on landing page, there is a login, asking for login and password. If you don't have an account, then just click on create an account button. Under that create an account button, there are two sections. One is the institute and second is the corporate section. Under institute, there are three tabs are there. Means one is a college student, college professor and past year student. As you are registering yourself as a college professor, so select this middle one. Put all these information, select your designation, email address, phone number. Don't confuse about this DUID, just say no, by default it's no, and just proceed further. Select your stream in which you are right now teaching. Means if you are electronics branch and you are teaching in computer science, select the computer science, don't select the electronics branch, okay? And after that, select your college like Maharashtra, here in Satara, and in Satara there is a college name like here, Dr. Ashok Buzar, okay? And then create an account button. Click on create an account button. After this, clicking on create an account button, you will get your login credentials on your registered email address. Whatever the email address you have put here, you will get your login credentials here in registered email address, okay? Then after getting that registered email address credentials, you can log in. Just I will admit two people here. Okay, just join two people more. Sir, once again repeat, sir. Once again, I will repeat. Okay. Just go on Google. Google varti java. Go sagalya na marathi idana. Google varti gelyanantar GateTutor ha keyword tya tikani dyaycha. Pahilas keyword la pahili site yete te GateTutor. GateTutor direct takaycha. GateTutor varti mhanje space nahi dyaycha. Theek aahe. Pahili site yete ti GateTutor.in. GateTutor.in वरती आल्यानंतर तुम्हाला ही लँडिंग पेज ओपन होईल. लँडिंग पेज वरती तुमचे जर लॉग इन क्रेडेन्शियल्स ऑलरेडी असतील तर तुम्ही लॉग इन क्रेडेन्शियल्स टाकून लॉग इन करा. अदरवाइज क्रिएट अकाउंट बटन वरती क्लिक करून क्रिएट अकाउंट वरती केल्यानंतर तुम्हाला दोन सेक्शन भेटतील, एक इन्स्टिट्यूट
कॉलेज आणि कॉर्पोरेट दोन सेक्शन मध्ये इन्स्टिट्यूट कॉलेज सिलेक्ट करायचं बाय डिफॉल्ट आहे ते. त्यानंतर आर यू कॉलेज स्टुडंट, कॉलेज प्रोफेसर अँड पास आउट स्टुडंट. बाय डिफॉल्ट कॉलेज स्टुडंट असे जस्ट सिलेक्ट ऑन कॉलेज स्टुडंट अँड सिलेक्ट सेकंड वन दॅट इज अ कॉलेज प्रोफेसर. देन पुट द नेम, डिझिग्नेशन, ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर. डीआयडी च्या बाबतीत डोंट कन्फ्यूज अबाउट डीआयडी, डायरेक्टली नो म्हणा जसा आहे तसा. स्ट्रीम सिलेक्ट करा तुमची. स्ट्रीम सिलेक्ट करताना बऱ्याच वेळा मिस्टेक काय होते की आपण इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग कम्प्लीट केलंय स्वतः ऍज अ फॅकल्टी म्हणून, आणि तुम्ही आता कॉम्प्युटर सायन्सला तुमची अपॉइंटमेंट आहे, तर कॉम्प्युटर सायन्स तुम्ही सिलेक्ट करा, डोंट सिलेक्ट द इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग. ठीक आहे ना? म्हणजे आता तुम्हाला ज्या डिपार्टमेंटमध्ये सध्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत ते डिपार्टमेंट तुम्ही सिलेक्ट करा इथं या ठिकाणी. त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट सातारा आणि आपलं कॉलेजचं नाव अशा पद्धतीने सिलेक्ट केलं. आणि क्रिएट अन अकाउंट जर बटन आपण क्लिक केलं तर ज्या जो ईमेल ऍड्रेस या ठिकाणी टाकलाय तुम्ही त्या ईमेल वरती तुम्हाला तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल्स येऊन जातील. ठीक आहे? इथंपर्यंत आपण पाहिलं रजिस्ट्रेशनची मेथड. ही फॅकल्टी रजिस्ट्रेशनची मेथड आहे. याच्यानंतर आपण पाहणार आहोत ते स्टुडंट रजिस्ट्रेशन मेथड वगैरे या सगळ्या गोष्टी पाहणार आहेत. स्टुडंट रजिस्ट्रेशन मेथड जी आहे ती फक्त कोऑर्डिनेटर साठी आहे. कोऑर्डिनेटर स्टुडंटची रजिस्ट्रेशन करतील. आता सरांशी ज्या पद्धतीनं चर्चा झाली त्या पद्धतीनं स्वतः स्टुडंट, म्हणजे आता मी ज्या पद्धतीनं स्क्रीन दाखवली त्या स्क्रीनवर स्क्रीनच्या माध्यमातून स्वतः स्टुडंट सगळे रजिस्टर करू शकतील. अदरवाईज तुमच्याकडे जर स्टुडंटचा काही डेटा फक्त त्याचा ईमेल ऍड्रेस, म्हणजे स्वतः स्टुडंटचं नाव, ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर, क्लास आणि रोल नंबर असे जर पाच फील्ड असलेले एक्सेल शीट जर असेल तर आपण डायरेक्टली एक्सेल शीट अपलोड करून स्टुडंटचे अकाउंट आपण क्रिएट करू शकतोय. हे सेकंड मेथड पण त्या ठिकाणी आहे. तर आपल्याला जी मेथड सोपी वाटते त्या पद्धतीने आपण स्टुडंटचे अकाउंट क्रिएट करून घेऊया. ठीक आहे? इथंपर्यंत समजलं? कोणतर एक जण सांगा ज्यांचं शंका होती, ज्यांना ज्यांनी रिपीट करायला सांगितलं त्यांनी. ठीक आहे सर, ठीक आहे सर, झालं. ओके, आता यानंतर मी लॉग इन बटन वरती क्लिक करतो आणि माझ्या ईमेल वरती जो पासवर्ड आलाय, ईमेल ऍड्रेस प्लस माझ्या ईमेल वरती जो पासवर्ड गेट ट्विटर साठी आलेला आहे तो मी इथे ऍड केला आणि मी लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर एक सेकंद सर, स्नेह कोण नवीन जॉईन असेल तर जॉईन करून घे, पोस्ट केलं तुला. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी मी आता परत एकदा लॉग इन करतो. लॉग इन केलं मी इथं आपले लॉग इन क्रेडेन्शियल्स टाकली, लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर आपण ह्या स्क्रीनवरती येणार आहे. आता ही जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवरती सगळ्यात वरती या ठिकाणी हा जो तुमच्या मायक्रोसॉफ्ट प्रायव्हेट लिमिटेड इथं दिसतंय त्या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं नाव दिसणार आहे. हे दिसतंय मायक्रोसॉफ्ट प्रायव्हेट लिमिटेड. ओके, तर त्या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं नाव दिसणार आहे आणि ज्यावेळेला आपण या ठिकाणी क्लिक करणार आहे त्यावेळेला तुम्ही इथं क्रिएट क्लास करू शकणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट आहे ते कॉर्डिनेटर्सनी दोन गोष्टी करायच्या आहेत, स्टुडंटचं रजिस्ट्रेशन विच इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ कॉर्डिनेटर आणि अगेन टू क्रिएट अ क्लास दिस इज अगेन रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द कॉर्डिनेटर. आपण जुने सगळ्या गोष्टी या गेट ट्युटरच्या तुमच्या अकाउंटमध्ये ज्या काय असतील त्या डिलीट करून नव्यानं सगळ्या गोष्टीची जर सुरुवात करायची झाली तर या ठिकाणी क्रिएट क्लास करायचा. कॉर्डिनेटरचा रोल आहे क्रिएट क्लास करणे. तर क्लास क्रिएट करत असताना काय केलं मी, सेकंड इयर, थर्ड इयर आणि फायनल इयर जसं खाली मेन्शन केलंय त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी ऍड केले क्लासेस. कॉर्डिनेटर्सनी फक्त ऍड करायचे आहेत, अदरवाईज सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने क्लासेस जर केले तर डुप्लिकेट क्लासेस होण्याची शक्यता आहे. आता क्लास क्रिएट केल्यानंतर मी काय करेन, क्लासमध्ये मूव होऊन, क्लासमध्ये मूव झालो म्हणजेच काय झालं तर इथं सर ते अकाउंट आधी हे करायला लागते, ऑथराइज करायला लागते. कोणाचे लॉग इन क्रेडेन्शियल टाकल्यानंतर हे होतंय म्हणजे लॉग इन होत नाही, युअर अकाउंट इज नॉट बीन ऑथराइज्ड इट. हो
ऑलरेडी रजिस्ट्रेशन इज डन ना. ठीक आहे ना. सो देन वी विल ऑथराइज ऑल द अकाउंट्स अँड देन यू कॅन प्रोसीड फर्दर व्हॉट एव्हर सर इज टेलिंग. ओके. सर इनिशियली तुम्हाला ऑथराइज करावं लागेल म्हणजे आम्ही करून देऊ सुरुवातीला आणि नंतर तुम्हाला पण ऑथरायझेशन करता येतं ते मी तुम्हाला कसं करायचं ते सांगतो. ठीक आहे ना. आपण आता स्टेप बाय स्टेप चाललोय. पहिल्यांदा आपण क्लास क्रिएट केला आणि क्लास क्रिएट करायची मेथड आहे ती पहिली आहे. पहिली पायरी क्लास क्रिएट करणं. जर क्लास क्रिएट नाही केले तर पुढे जाऊन गार्बेज बराचसा मटेरियल म्हणजे कोण कुठल्या क्लासमध्ये ते सेट करताय कोण काय करतंय ही लक्षात येणार नाही आणि परत ह्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला करता येत नाहीत म्हणजे रिव्हर्स गोष्टी बऱ्याचशा कॉम्प्लिकेटेड करतात. तर माय सजेशन इज दॅट की तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा कोऑर्डिनेटर्सनी क्लास क्रिएट करून घ्या. ठीक आहे. आता क्लासमध्ये मूव्ह झालो म्हणजे काय तर इथं सेकंड इयरच्या मायक्रोसेज प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे सेकंड इयर स्लॅश मायक्रोसेज असं आलंय म्हणजे सेकंड इयर स्लॅश डॉक्टर दौलतराव आहे असं येणार आहे आपल्याकडं. म्हणजेच आपण त्या सेकंड इयरच्या क्लासमध्ये सध्या आहोत. आता सेकंड इयर जो क्लास मी क्रिएट केला त्याच्यानुसार हे इकडचे सगळे जे टॅब्स आहेत ना हे वर्कआउट होणार आहेत म्हणजे टाइमलाइन स्टडी सेंटर प्रॅक्टिस टेस्ट प्रत्येक टॅब क्लास वाईज वर्कआउट होणार आहे. लक्षात घ्या म्हणजे टाइमलाईन सेकंड इयरची टाइमलाईन डिफरंट असणार आहे थर्ड इयरची टाइमलाईन डिफरंट असणार आहे फायनल इयरची टाइमलाईन डिफरंट असणार आहे. थर्ड सेकंड इयरचा स्टडी सेंटर वेगळा असणार आहे थर्ड इयरचा स्टडी सेंटर वेगळा असणार आहे फायनल इयरचा स्टडी सेंटर वेगळा असणार आहे. म्हणजे थर्ड इयरला जे सब्जेक्ट्स आहेत तेच फक्त त्या सेकंड इयरच्या मुलांना सेकंड इयरला जे सब्जेक्ट्स आहेत त्यांच्या अकॅडमिक्स मध्ये तेच फक्त सब्जेक्ट्स आपण सेकंड इयरला दाखवणार आहे. थर्ड इयरला जे अकॅडमिक्स मध्ये आहेत तेच फक्त दाखवणार आहे. म्हणजे सिस्टमॅटिक प्रिपरेशन विद्यार्थ्यांचं सेकंड इयर पासून जर गेटचा आपण सिलेबस जर पाहिला तर गेटच्या सिलेबस मध्ये सेकंड इयरचा सिलेबस 40% थर्ड इयरचा सिलेबस 40% आणि फायनल इयरचा फक्त 10% आणि 20% सिलेबस फायनल इयरचा असतो. तर सेकंड इयर पासून विद्यार्थ्यांचं गेटसाठी असेल किंवा प्लेसमेंट पर्पज असेल तर प्रिपरेशन सिस्टमॅटिकली करून घ्यायचं असेल तर सिस्टमॅटिकली आपल्याला पहिल्यांदा क्लास क्रिएट करून त्यांचा सिलेबस डिझाईन करायला पाहिजे. आता सिलेबस डिझाईन काय करायचं वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण म्हणजे पुढे पुढे पाहणार आहोत. एक एक टॅब आपण पाहत जाऊया. आता टाइमलाईनच्या बाबतीत मी मगाशी बोललो की क्लास वाईज ही टाइमलाईन असणार आहे. तर टाइमलाईन म्हणजे काय तर विच गिव्ह द अपडेटेड इन्फॉर्मेशन. अपडेटेड इन्फॉर्मेशन म्हणजे काय तर या ज्या काही ऍक्टिव्हिटीज गेट ट्विटर वरती होत आहेत ह्या गेट ट्विटर वरच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आपल्या टाइमलाईन वरती लॉग होणार आहेत. टाइमलाईन वरती त्या ऍक्टिव्हिटीज दिसायला लागणार आहेत. आता इथं एक ऍक्टिव्हिटी लॉग झाली असं जर तुम्ही खाली गेला तर ह्या ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी लॉग झालेल्या दिसतील. आता तुम्ही जर क्लासमध्ये म्हणजे क्लास सोडून जर कॉलेजच्या टाइमलाईन वरती मूव्ह झाला तर या ठिकाणी ह्या ऍक्टिव्हिटीज लॉग झालेल्या दिसणार आहेत. म्हणजे नवीन एखादा जॉब एखाद्या कॉर्पोरेटनी पोस्ट केला किंवा सरांनी जर पोस्ट केला म्हणजे बनसोडे सरांनी तर तो विद्यार्थ्यांच्या टाइमलाईन वरती येणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं आणि ज्या वेळेला विद्यार्थी एखादी टेस्ट देणार आहे त्याचा रिझल्ट सुद्धा टाइमलाईन वरती रिफ्लेक्ट होणार आहे. आता इथं रिझल्ट डिस्प्ले झाला हा तर विद्यार्थ्यांनी टेस्ट किंवा तुम्ही एखादी टेस्ट सेट केली तर ती विद्यार्थ्यांच्या टाइमलाईन वरती जाणार आहे. तर टाइमलाईन म्हणजे काय तर विच गिव्ह द अपडेटेड इन्फॉर्मेशन सगळ्या गोष्टी तुमच्या त्या ठिकाणी लॉग होणार आहेत आणि त्या दिसणार आहेत. अलॉंग विथ दॅट टाइमलाईन वरती अजून काही फीचर्स आहेत ते म्हणजे आस्क डाऊट वरती क्लिक केला मी गॅलप पोल शेअर फाईल आणि प्लेसमेंट गेट टेस्ट ज्या आमच्या साईड कडून गेट ट्विटरने ज्या काही टेस्ट दिलेल्या आहेत त्या सगळ्या प्रिव्हियस टेस्ट या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे आम्ही काही टेस्ट गेट साठी असेल किंवा प्लेसमेंट पर्पज असेल प्रॅक्टिस साठी आम्ही देतोय तर त्या टेस्ट या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आज डाऊट एखादा डाऊट असेल स्टुडंटनी शेअर केला तर त्याच्यावरती इतर स्टुडंट लाईक कमेंट करतील. गॅलोप पोल म्हणजे एखादा पोल कंडक्ट करायचा आहे तर पोल करू शकतील. शेअर फाईल करायची एखादी इम्पॉर्टंट फाईल आहे त्याच्याकडे पीडीएफ एक्सेल मध्ये तर ती शेअर करायची तर या माध्यमातून तो शेअर करू शकेल. दिस इज ऑल अबाउट द टाइमलाईन. त्याच्यानंतर सेकंड मॉड्यूल जो आहे तर स्टडी सेंटर प्रत्येक मॉड्यूल वाईज आपण आता चर्चा करणार आहे. तर सेकंड मॉड्यूल जो आहे तर स्टडी सेंटर स्टडी सेंटर मध्ये आपल्याला तीन सेक्शन दिसत आहेत या ठिकाणी. एक आहे जनरल एप्टिट्यूड सेकंड आहे गेट थर्ड आहे अदर मिसलेनियस सेक्शन. जनरल एप्टिट्यूड सेक्शन मध्ये जनरल एप्टिट्यूड न्यूमेरिकल एबिलिटी वर्बल एबिलिटी लॉजिकल रिझनिंग डेटा इंटरप्रिटेशन सायकोलॉजिकल एबिलिटी इव्हन तर सगळे त्याचे क्वेश्चन जवळजवळ 4 ते 5 हजार क्वेश्चन या ठिकाणी एप्टिट्यूड सेक्शनच्या अंडरखाली दिलेले आहेत. त्यानंतर सेकंड सेक्शन आहे तो गेट
जो गेटचा जो सिलेबस आहे, मग कॉम्प्युटर सायन्सचा वेगळा, इलेक्ट्रॉनिक्सचा वेगळा, मेकॅनिकलचा वेगळा, तर प्रत्येक गेटच्या सिलेबसनुसार या ठिकाणी सब्जेक्ट्स दिसतील आपल्याला. आता जर इथे ऍप्टिट्यूड मी क्लिक केलं तर ऍप्टिट्यूडचे हे न्युमरिकल, वर्बल, लॉजिकल रिझनिंग, डेटा इंटरप्रिटेशन, सायकोलॉजिकल ऍबिलिटी अशा पद्धतीने दिसत आहेत. हे आमच्या पर्पजसाठी अजून काही टेस्ट, म्हणजे टेस्ट पर्पज साठी काही सब्जेक्ट्स आपण क्रिएट केलेले ते खाली दिसत आहेत, म्हणजे या डेमो अकाउंट मध्ये. तर आपल्याला जे दिसणार आहे, तुम्हाला जे दिसणार आहे, ते पाचच सब्जेक्ट पहिले दिसणार आहे, ठीक आहे. त्यानंतर गेटच्या अंडर काही जर आपण गेलो तर गेटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. आता हे मला वाटतं मेकॅनिकलचा अकाउंट असल्यामुळं आपल्याला मेकॅनिकलचे सब्जेक्ट दिसत आहेत. तुमचा जो अकाउंट आहे त्याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक्सचे सब्जेक्ट या ठिकाणी डिस्प्ले होतील. हा झाला स्टडी सेंटर. आता मी जनरल ऍप्टिट्यूड मध्ये एक सिलेक्ट करून दाखवतो तुम्हाला. न्युमरिकल ऍबिलिटी, हे क्वेश्चन अशा पद्धतीने लोड होतील. हा पहिला जो क्वेश्चन आहे, नॅट क्वेश्चन, न्युमरिकल आन्सर टाइप क्वेश्चन ज्याला म्हणतो आपण, तर नॅट क्वेश्चन मध्ये अशा पद्धतीने क्वेश्चन असतो आणि एक न्युमरिकल पॅड दिलेला असतो समोर. न्युमरिकल पॅड मध्ये मी आन्सर केलं आणि सबमिट केलं तर ते डायरेक्टली राईट रॉंग काहीतरी सांगेल. अगेन आय विल सी द एक्सप्लेनेशन. तर टोटल एक्सप्लेनेशन ऑफ द क्वेश्चन वाय द सोल्युशन इज 37 आणि वाय दॅट आन्सर इज करेक्ट द पूर्ण सोल्युशन या ठिकाणी दिलेले आहे. असे आमच्या साइड कडून जवळजवळ जे काही 20,000 क्वेश्चन दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे काही न्युमरिकल्स आहेत ते न्युमरिकल 80-90% न्युमरिकल सॉल्व्ह करून दिले. प्रत्येक टाईपचा न्युमरिकल या ठिकाणी सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न केलाय आपण. तर इतकं जरी विद्यार्थ्यांनी थरोली स्टडी केलं, जे काही आम्ही दिलेले क्वेश्चन्स आहेत थरोली जर त्यांनी स्टडी केले तर डेफिनेटली ते गेटला क्वालिफाय होऊ शकतील फायनल इयर मध्ये. तर अशा पद्धतीने हा स्टडी सेंटर आहे सेकंड मॉड्यूल. त्यानंतर थर्ड मॉड्यूल आहे तो प्रॅक्टिस टेस्ट एक्झाम. आता हे जे स्टडी सेंटर आणि प्रॅक्टिस टेस्ट सेंटर ह्या जर फेवरेट टॅब आहे ना हा स्टुडंटसाठी आहे. जसं मी मगाशी सांगितले की क्लास क्रिएशन करायचं आहे कॉर्डिनेटर्सनी, तसं हे जास्तीच्या हे युजफुल टॅब जे आहेत ते स्टुडंटसाठी आहेत. तर प्रॅक्टिस टेस्ट जो मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतःची स्वतः प्रॅक्टिस एन नंबर ऑफ टाइम्स करता येते आणि हे जे आता मी तुम्ही तुमच्या समोर दिसतंय हे मोबाईलवरून सुद्धा वर्कआउट होतं. या ठिकाणी मी सब्जेक्ट टेस्ट सब्जेक्ट सिलेक्ट केला. सब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर प्रॅक्टिस टेस्ट साठी सब्जेक्ट वाईज टेस्ट सिलेक्ट केली मी. त्यामध्ये सब्जेक्ट वाईज टेस्ट गेल्यानंतर न्युमरिकल एबिलिटी इतर दिसेल, ऍप्टिट्यूड, गेट आणि अदर विसरलेले सेक्शन. कुठला सेक्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे तो ठरवा. त्यानंतर मला असं वाटलं की ऍप्टिट्यूडच्या न्युमरिकल ऍबिलिटीवरती मला टेस्ट घ्यायची आहे. टोटल टाईम ड्युरेशन, टोटल मार्क्स, किती मार्क्सची टेस्ट असणार आहे, टोटल क्वेश्चन किती, 1 मार्क्स आणि 2 मार्क्स किती क्वेश्चन. आता गेटला पाहायला गेलं तर 1 मार्क आणि 2 मार्क्सचे क्वेश्चन असतात. तर त्या पद्धतीने आपण डिझाईन केले. इथं 10 क्वेश्चन हॅव्हिंग 1 मार्क अँड 10 क्वेश्चन हॅव्हिंग 2 मार्क्स मी सिलेक्ट केले. निगेटिव्ह मार्किंग अप्लाय करायचं नाही करायचं हे ठरवलं आणि स्टार्ट टेस्ट केली. स्टार्ट टेस्ट केल्यानंतर हा जो युजर इंटरफेस आहे द सेम एज इट इज फॉर द गेट एक्झामिनेशन. तर हा युजर इंटरफेस मला दिसतोय. मी कुठेही मूव्ह करू शकतो कोणत्याही क्वेश्चनला. अशा पद्धतीने टेस्ट विद्यार्थी देऊ शकतात. मार्क फॉर रिव्ह्यू, अटेम्प्टेड अँड मार्क फॉर रिव्ह्यू, नॉट अटेम्प्टेड रिव्ह्यूला ठेवला. तर हे अशा पद्धतीने हे टेस्ट मी कम्प्लीट केली. सबमिट, ओके, नेक्स्ट. सबमिट केल्यावर आता हा रिझल्ट डिस्प्ले झाला. रिझल्ट डिस्प्ले झाल्यानंतर इथं 2 टॅब आहेत. एक तर तुम्ही एक्झिट करू शकताय, नसेल तर तुम्ही व्ह्यू टेस्ट करून बघा. व्ह्यू टेस्ट म्हणजे काय, जे काही आता मला क्वेश्चन समोर आले होते माझ्या हे रँडमली क्रिएटेड टेस्ट होती, म्हणजे रँडमली कॉम्प्युटरनं पिकअप केलेले क्वेश्चन त्या ठिकाणी होते. तर जे काही क्वेश्चन माझ्या समोर आले होते त्याच्यामध्ये पहिला क्वेश्चन हा होता डी, आन्सर डी करेक्ट आहे आणि गिवन आन्सर नॉट अटेम्प्टेड आहे. पहिला क्वेश्चन होता तो मी अटेम्प्ट केला नव्हता, तर आय राईट आन्सर इज डी. मी आता क्वेश्चनचं डी एक्सप्लेनेशन तो पाहू शकतो की डी आन्सर का करेक्ट आहे, त्याचं पूर्ण सोल्युशन या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन. आता हा क्वेश्चन आहे, हा अटेम्प्ट केला होता, माय गिवन आन्सर इज सी आणि राईट आन्सर इज सी, तो 1 मार्क या ठिकाणी मिळाले. तर अशा पद्धतीने तो एक्सप्लेनेशन आता चेक करू शकतो, रिव्ह्यू घेऊ शकतो कितीही वेळेला. दिस इज एन नंबर ऑफ टाइम्स प्रॅक्टिस करू शकतो विद्यार्थी. आणि बाकी सगळे टॅब टेस्ट सेंटर जो आहे तो तुम्ही ज्या काही टेस्ट सेट करताय त्या विद्यार्थ्याच्या टेस्ट सेंटरमध्ये येणार आहे. आता इम्पॉर्टंट गोष्टींसाठी जरा मूव्ह होऊया आपण.
फास्ट मध्ये थोडासा हा स्टुडंट सेक्शन कव्हर केला. त्याच्यानंतर प्लेसमेंट सेक्शन आहे. 1-to-1 मीटिंग मध्ये मी कन्सल्टंट सरांशी चर्चा करून या गोष्टी पण कव्हर करेन. ऍड अँड पोस्ट जॉब म्हणजे नवीन एखादा जॉब क्रिएट करून पोस्ट करता येतो. तुम्ही सर जे गुगल फॉर्म मधून ज्या काही गोष्टी करताय, गुगल फॉर्म मध्ये रिपीटेड गोष्टी बऱ्याचशा कराव्या लागतात, तर त्या गोष्टी आपण या ठिकाणी टाळलेल्या आहेत. तुमचा सगळा डेटा या ठिकाणी राहील. म्हणजे एखादा जॉब तुम्ही पोस्ट केलाय, त्याला आलेले ऍप्लिकेशन किती आहेत, आणि ह्याचं पूर्ण म्हणजे एक्सेल शीटला एक्सपोर्ट करायचा, हे सगळं आपण या ठिकाणी करू शकतोय. ते कसं करायचं वगैरे या गोष्टी आपण करू, म्हणजे नंतर आपण 1-to-1 मीटिंग मध्ये म्हणजे तुमच्याशी फक्त मीटिंग करून आपण ते करून घेऊया. हा झाला प्लेसमेंट सेक्शन. आता त्याच्यानंतर कोऑर्डिनेटरचा रोल असणारा हा सेक्शन आहे तो युजर अकाउंट मॅनेजमेंट. मगाशी ज्या पद्धतीने मी सांगितलं त्या पद्धतीनं अपलोड स्टुडंटची लिस्ट करून आपल्याला स्टुडंटचे अकाउंट क्रिएट करता येतात. मी अपलोड स्टुडंटच्या लिस्ट वरती क्लिक केलं, त्यानंतर इथं चूज फाईल एक्सेल शीट तुमची जी असेल ती ब्राउज करा, व्ह्यू अँड चेक करा आणि अपलोड करा. आता जी फाईल आहे त्याचा फॉर्मॅट अशा पद्धतीने असणार. ही टेप दिसते तुम्हाला, फाईल दिसते? मला नाही वाटत दिसते. स्नेहा दिसते? नाही दिसत आहे, नाही दिसत. हो ठीक आहे. ते एकच स्क्रीन शेअर असल्यामुळे दिसत नाही, पण पाच स्क्रीन त्याच्यामध्ये एक्सेल शीट मध्ये नेम, ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर, रोल नंबर आणि अशा पाच स्क्रीनची तुम्ही एक एक्सेल शीट जर क्रिएट केली तर डायरेक्टली ती एक्सेल शीट ब्राउज करून घ्या, व्ह्यू अँड चेक करा आणि अपलोड करा. तर अशा पद्धतीने ते करता येत आहे. इथं व्ह्यू अँड ब्राउज करायची, व्ह्यू अँड चेक करायची, अपलोड करायची. ऑटोमॅटिकली तुम्ही ज्या वेळेला अपलोड करताय लिस्ट ऑफ द स्टुडंट, त्यावेळेला जे काही रजिस्टर्ड ईमेल ऍड्रेसेस त्या ठिकाणी एक्सेल शीट मध्ये दिलेले आहेत त्यांच्या ईमेल वरती डायरेक्टली लॉग इन क्रेडेन्शियल स्टुडंटना जातील आणि स्टुडंट ते लॉग इन क्रेडेन्शियल्स वापरून लॉग इन करू शकतील. ही एक मेथड आहे ती स्टुडंट रजिस्ट्रेशनसाठी. आणि मगाशी जी आपण पाहिली ऍज अ फॅकल्टी तुम्ही ज्या पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं त्या पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकताय. आता मगाशी जी क्वेरी होती ती म्हणजे अकाउंट ऍक्टिव्हेशनची. जर बाहेरून एखादा स्टुडंट सेल्फ रजिस्ट्रेशन करतोय तर त्याचा अकाउंट इनिशियली लॉक असेल. आता लॉक असेल म्हणजे काय, तर इथं मी ऍड अँड एडिट स्टुडंट मध्ये गेलो. ऍड अँड एडिट स्टुडंट मध्ये गेल्यानंतर इथं ही स्क्रीन माझ्यासमोर ओपन झाली. या स्क्रीन मध्ये असलेले सगळे स्टुडंट या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. तर जे स्टुडंट या ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये सुरुवातीला सगळे दिसत आहेत, तर मला अनऑथराइज्ड अकाउंट सिलेक्ट करायचे आहेत. तर मी अनऑथराइज्ड अकाउंट सिलेक्ट केलं तर इथं जे काही आता अनऑथराइज्ड आहेत अजून ज्यांना आपण ऍक्टिव्हेशन केलेलं नाहीये, तर असे सगळे लिस्ट त्या ठिकाणी डिस्प्ले होईल आणि ती लिस्ट डिस्प्ले झालेल्याला सिलेक्ट ऑल करा आणि तुम्हाला ऑथराइज करा. ठीक आहे, इथं सिलेक्ट ऑल आणि अनऑथराइज. आता अनऑथराइजच्या अपोजिट प्रोसेस असणार आहे ती ऑथराइजची. ही मेथड आहे ऑथराइज करायची. म्हणजे ऍज अ कोऑर्डिनेटर किंवा ऍज अ कोणीही एखादा फॅकल्टी एखाद्या स्टुडंटला ऑथराइज करू शकतो. समजा एखाद्या फॅकल्टी काहीतरी टेस्ट कंडक्ट करतायत आणि त्यांना एखाद्या विद्यार्थ्याचा अकाउंट ब्लॉक आहे अशी क्वेरी आली, तर डोंट गो विथ कोऑर्डिनेटर, तुम्ही स्वतः सुद्धा ऑथराइज करू शकताय. ऍज अ फॅकल्टी म्हणून तुम्हालाही तो अधिकार आहे ऑथराइज करायचा. त्याच्यानंतर कोऑर्डिनेटर साठी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे समजा या वर्षी सेकंड इयरची मुलं आहेत ते पुढच्या वर्षी थर्ड इयरला जाणार आहेत, तर या ठिकाणी क्लास आहे, चेंज स्ट्रीम करता येते एखादा चुकून झालेला असेल तर रजिस्ट्रेशन. आणि इथं क्लास आहे, समजा सेकंड इयरचा स्टुडंट क्लास मला थर्ड इयरला टाकायचा तर चेंज मी क्लास करू शकतो. डायरेक्टली इथं चेंज क्लास करता येतं. तर ही मेथड वर्षातून एकदा वापरायची आहे, ती कोऑर्डिनेटरचा रोल आहे. त्यानंतर हा जो रोल आहे तो क्लास एखादा चुकून जर विद्यार्थी एखाद्या स्ट्रीम मधून दुसऱ्या स्ट्रीम मध्ये रजिस्टर झाला असेल तर त्याची स्ट्रीम सुद्धा फॅकल्टीला किंवा कॉर्डिनेटर्सना चेंज करता येते, ऑथराइज अकाउंट करता येतं. ह्या तीन गोष्टी या फॉर्म वरती आपल्याला करता येतात. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो रजिस्टर्ड युजरचा जर डेटा एक्सपोर्ट करायचा असेल एक्सेल मध्ये किंवा पीडीएफ मध्ये, तर तुम्हाला इथे एक्सपोर्ट करता येतात पीडीएफ मध्ये. म्हणजे कोण कोण रजिस्टर आहे, कोण नाही आहे, तर ते तुम्हाला सगळं पाहता येतं, एक्सपोर्ट करता येईल हा डेटा सगळा. त्याच्यानंतर द सेम वे ऍज अ स्टुडंट आपण ज्या स्टुडंट वरती ज्या पद्धतीनं अकाउंट ऑथोराइज, नॉन ऑथोराइज, स्ट्रीम चेंज हे पाहिलं, त्याच पद्धतीनं आपल्याला ऍडमिन्स वरती सुद्धा त्या गोष्टी करता येतात. ऍडमिन्स म्हणजे काय, तर फॅकल्टीज, ज्या काही फॅकल्टीज रजिस्टर आहेत त्यांना सुद्धा ऑथोराइज लॉक अनलॉक करायचा
जे काही प्रोसेस आहे ते इथून करता येते, कुठून? ऍड अँड एडिट ऍडमिन्स मधून, ठीक आहे? तर ह्या पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस करता येते. अपलोड स्टुडंटच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, दिस इज द रोल ऑफ इम्पॉर्टंट रोल जो आहे तो कॉर्डिनेटर आहे. कॉर्डिनेटरचा रोल आपल्या इम्प्लिमेंटेशन मध्ये खूपच महत्वाचा आहे. म्हणजे आपल्या गेटवेच्या इम्प्लिमेंटेशन मध्ये इनिशियल जे काही सेटअप आहे, प्रत्येक फॅकल्टीचा रोल जसा आहे तसा कॉर्डिनेटरचा एक रोल अत्यंत महत्वाचा आहे. कॉर्डिनेटर्सनी थोडं इनिशियली क्लास क्रिएट करणे, स्टुडंट अकाउंट क्रिएट करणे, क्लास मध्ये बाकीच्या विद्यार्थ्यांना वगैरे फेच करून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा करायला लागणार आहे, तर ते मी सांगतो. त्याच्यानंतर मगाशी जसा क्लास क्रिएट केला होता, आता इथं स्टुडंट अकाउंट मॅनेज करणे म्हणजे काय, तर आपण स्टुडंटच्या नव्यानं गेट ट्युटरला जॉईनिंग केली, गेट ट्युटरला जॉईनिंग केली, पण स्टुडंट्सना आपल्याला क्लासला जॉईन करायचं आहे. तर इथं मी क्लासमध्ये मूव्ह करेन. सेकंड इयर मी सेकंड इयर क्लासमध्ये मूव्ह झालो, तर आता इथं जे सिस्टीम मध्ये चेंजेस दिसतात युजर अकाउंट मध्ये, मगाशी होतं ते ऍड अँड एडिट स्टुडंट, ऍड अँड एडिट ऍडमिन, अपलोड स्टुडंट, हे टॅब्स होते. आता काही चेंजेस झाले तर ते जॉईन मेंबर्स आणि मेंबर्स असे दोन टॅब तयार झाले. आता जॉईन मेंबर्सला क्लिक केलं मी, तर मला इथं जे कोणी आपल्या गेट ट्विटर वरती रजिस्टर असलेले सगळे स्टुडंट मला इथं डिस्प्ले होत आहे. मला सेकंड इयरचा इथं फिल्टर करता येतो, म्हणजे सेकंड इयर ज्यांचा क्लास आहे त्याला मी फिल्टर केला, सिलेक्ट ऑल केलं आणि जॉईन म्हणतो, जॉईन सिलेक्टेड, म्हणजे तुम्ही 100 विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलं, जॉईन केलं, तर ते त्या पर्टिक्युलर क्लासला जॉईन झाले. आता क्लास क्रिएट करणं आणि क्लासला स्टुडंटना जॉईन करणं, ही मेथड जी आहे ही मेथड जस्ट लाईक अ व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केल्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही एखादा ग्रुप ऍज अ ऍडमिन क्रिएट करताय आणि त्या ग्रुपमध्ये काही मेंबर्सना घेताय. आता तो जो ग्रुप आहे तो ग्रुप कोणाला दिसतो, ज्या ग्रुपना ज्या मेंबर्सना त्या ग्रुपमध्ये तुम्ही ऍड करून घेतलंय त्याच मेंबर्सना तो ग्रुप दिसतो. द सेम वे तुम्ही एखादा क्लास क्रिएट करताय आणि क्लास क्रिएट केल्यानंतर एखाद्या स्टुडंटला त्या ठिकाणी जॉईन करून घेताय, त्याच वेळेला त्याच्या या लिस्टमध्ये तो क्लास दिसेल. हे सगळे क्लास सगळ्यांना नाही दिसणार, जे क्लास ज्याला ऍप्लिकेबल आहेत त्या स्टुडंटना किंवा त्याच फॅकल्टीना ते क्लास दिसतील. आता जसं स्टुडंट जॉईन करून घेतला, द सेम वे आय विल जॉईन द फॅकल्टीज ऑल्सो. ज्या सेकंड इयरला ज्या फॅकल्टीज टीचिंग करत आहेत त्याच फक्त फॅकल्टीजना आपण या ठिकाणी जॉईन करून घ्यायचा आहे. आता हा रोल जो आहे तो कॉर्डिनेटरचा आहे. कॉर्डिनेटरने काय करायचं, क्लास क्रिएट करायचा, स्टुडंटला जॉईन करून घ्यायचं आणि फॅकल्टीजना पण सेकंड इयरच्या जॉईन करून घ्यायचं, सेकंड इयरला जे टीचिंग करून घेत आहेत त्यांना. आता ज्या वेळेला फॅकल्टीज सेकंड इयरच्या जॉईन होतील सेकंड इयरच्या ग्रुपला, सेकंड इयरला टीचिंग करणाऱ्या फॅकल्टीज, त्यावेळेला त्यांना हा सेकंड इयरचा ग्रुप या ठिकाणी व्हिजिबल असेल. आता सेकंड इयरचा ग्रुप व्हिजिबल असल्यानंतर फॅकल्टीचा रोल स्टार्ट होतो. ज्या वेळेला त्यांना सेकंड इयरचा ग्रुप दिसेल त्यावेळेला फॅकल्टीचा रोल स्टार्ट होणार आहे. त्या काय करतील, फॅकल्टीज आपल्या सेकंड इयरच्या ग्रुपमध्ये मूव्ह होतील आणि ग्रुपमध्ये मूव्ह झाल्यानंतर त्यांना हे जे डिझाईन कोर्स टॅब जो आहे, हा डिझाईन कोर्स टॅब हा डिस्प्ले होतो तुमच्या समोर. हा डिझाईन कोर्स जो टॅब आहे ना, हा आपल्याला फॅकल्टीजना करण्यासाठी आहे. तर डिझाईन कोर्स मध्ये आपल्याला ऍड अँड एडिट सब्जेक्ट फर्स्ट आहे, ऍड एडिट टॉपिक आहे, क्वेश्चन्स आहे, अपलोड क्वेश्चन्स आहे, एक्सपोर्ट क्वेश्चन आहे, हे सगळे टॅब पाहिजे आहेत. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेकंड इयरचा तुमचा जो अकॅडमिकचा सिलेबस जो आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी सब्जेक्ट क्रिएट करून घ्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल डेटा स्ट्रक्चर समजा कॉम्प्युटर सायन्सचा सेकंड इयरला आहे, तर मी डेटा स्ट्रक्चर नावाचा एक सब्जेक्ट क्रिएट करून घेतला. त्या डेटा स्ट्रक्चर मध्ये टॉपिक क्रिएट करायचा मला, युनिट 1 टॉपिक, युनिट 2 टॉपिक, युनिट 3 टॉपिक, ऍज पर युअर अकॅडमिक सिलेबस तुम्ही ते क्रिएट करून घ्यायचे. आणि हे क्रिएट करून झाल्यानंतर त्या ठिकाणी ऍड अँड एडिट क्वेश्चन, ऍड अँड एडिट क्वेश्चन तर खूप महत्व आहे पुढे जाऊन. एडिट क्वेश्चन म्हणजे आम्ही जे क्वेश्चन दिलेले आहेत ते क्वेश्चन तुम्हाला मॉडिफाय करता येतात, ते तुम्हाला चेंजेस करता येतात, काही मायनर व्हॅल्यू चेंज करून तुम्ही तुमचा नवीन क्वेश्चन क्रिएट करू शकताय. हे ऍड अँड एडिट क्वेश्चन मध्ये करू शकतो आपण. अपलोड क्वेश्चन मध्ये जे आहे, अपलोड क्वेश्चन मध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन अपलोड करता येतात, डिस्क्रिप्टिव्ह टाइप क्वेश्चन अपलोड करता येतात. अपलोड आणि ऍड ह्याच्यामध्ये काय फरक आहे, ऍड म्हणजे तुमच्याकडे जे वर्ड फॉर्मॅटमध्ये जे काही क्वेश्चन आहेत ते तुम्ही ऍड करणार आहात. अपलोड क्वेश्चन म्हणजे काय, तुमच्याकडे एक्सेल फाईल फॉर्मॅटमध्ये जे काही क्वेश्चन आहेत ते तुम्ही अपलोड करणार आहे डायरेक्टली. एक्सेल मध्ये जर काही क्वेश्चन असतील तर
हे बाहेरून करायचं हे झालं या 2 मीटर, म्हणजे तुम्ही बाहेरून तुमच्याकडे असलेल्या क्वेश्चन्स वरती तुम्हाला टेस्ट घ्यायची आहे किंवा तुम्हाला काही करायचंय तर हे तुम्ही करू शकताय. आता बाहेरच्या पेक्षा इंटरनल जे काही क्वेश्चन्स आहेत आणि जे मला सेकंड इयरला शो करायचे ते मला करायचे, तर ते मी कधी करणार तर एक्सपोर्ट क्वेश्चन द्वारे करणार. एक्सपोर्ट क्वेश्चन मध्ये मी क्लिक केलं, हा एक्सपोर्ट क्वेश्चन, एक्सपोर्ट क्वेश्चन मध्ये क्लिक केल्यानंतर हा फॉर्म माझ्या समोर ओपन झालाय. ह्या फॉर्मच्या हा इथला जो वरचा पार्ट आहे एक्सपोर्ट टू च्या वरचा पार्ट, दॅट इज अ सोर्स, म्हणजे हा इथून वरचा जो आहे तो सोर्स आहे, हा सोर्स आहे आणि खालचा जो आहे तो आपला डेस्टिनेशन आहे. मला इथून काही डेटा सिलेक्ट करायचा आहे वरच्या पार्ट मधून आणि खालच्या पार्ट मध्ये मला मूव करायचा आहे, एक्सपोर्ट करायचा आहे, असा त्याचा मिनिंग आहे. तर याच्यामध्ये मला जे क्वेश्चन आहेत जिथून मला उचलत घ्यायचे आहेत ते कुठं आहेत, तर माझ्या मायक्रोसेज प्रायव्हेट लिमिटेड किंवा आपल्या कॉलेजच्या मेन ग्रुप जो आहे, जे बाय डिफॉल्ट ग्रुप आहे, जो गेट ट्युटरनं दिलेला ग्रुप जो आहे, त्या ग्रुपमध्ये माझ्याकडे क्वेश्चन्स अवेलेबल आहे. तर मी काय करेन, आपल्या कॉलेजचं नाव सिलेक्ट करेन, म्हणजे कॉलेजचा ग्रुप सिलेक्ट करेन, त्यानंतर या ठिकाणी न्यूमरिकल अबिलिटी कुठला सगळे सब्जेक्टची लिस्ट दिसेल, ऍप्टिट्यूड आहे म्हणून हे दिसतंय मला, जर गेट असते तर गेटचे क्वेश्चन्स मला दिसत आहेत. ठीक आहे, आता यातला मला डेटा स्ट्रक्चर उचलायचं आहे, तर मी कुठलाही एक म्हणजे सब्जेक्ट सिलेक्ट केला, टॉपिक सिलेक्ट केला, त्यातले माझ्या समोर क्वेश्चन्स येत आहेत. आता इथं सुद्धा बऱ्याच वेळेला कन्फ्युजन होत आहे की मला एकच क्वेश्चन दिसतोय, तर हा क्वेश्चन मी सिलेक्ट केला, इथं सिलेक्ट ऑल पण करता येतं. आय हॅव सिलेक्टेड वन क्वेश्चन, मी इथं थोडं मार्किंग करून दाखवतो, आय हॅव सिलेक्टेड दिस वन क्वेश्चन हॅव्हिंग 2 मार्क्स. ओके, त्यानंतर इथं सिलेक्ट ऑल पण करता येतं, आय हॅव सिलेक्टेड 219 क्वेश्चन हॅव्हिंग 295 मार्क्स. ओके, त्या पर्टिक्युलर टॉपिक मधले सगळे क्वेश्चन्स मी सिलेक्ट केले या ठिकाणी. आणि मला जर दुसरा टॉपिक सिलेक्ट करायचा, अगेन द सेम टाइम आय विल सिलेक्ट सेकंड टॉपिक अँड सिलेक्ट ऑल क्वेश्चन. अगेन आय हॅव सिलेक्टेड टोटल 283 क्वेश्चन अँड 374 हॅव्हिंग द 374 मार्क्स, हे सिलेक्ट केलं. आता मला हा जो क्वेश्चन मी सिलेक्ट करून माझ्या बंच मध्ये घेतलेले आहेत हे क्वेश्चन्स मला एक्सपोर्ट करायचे कुठं, डेटा स्ट्रक्चर ह्या युनिट 1 मध्ये. मला असं वाटतं की सेकंड इयरच्या सिलेबस नुसार दीज आर द सब्जेक्ट क्वेश्चन अप्लिकेबल टू दॅट पर्टिक्युलर ग्रुप ऑफ युनिट 1. ओके, तर युनिट 1 मध्ये मी पहिल्यांदा काय केलेलं असेल, सब्जेक्ट ऑलरेडी क्रिएटेड असेल. आता माझ्याकडे सब्जेक्ट क्रिएटेड नाही आहे, तर सब्जेक्ट ऑलरेडी क्रिएटेड असेल, टॉपिक ऑलरेडी क्रिएटेड असेल, तुम्ही जस्ट एक्सपोर्ट करताय. आता या ठिकाणी समजा कॉम्प्युटर सायन्सचा सिलेबस मेकॅनिकल हवाय, तर तुम्ही ते करू शकताय, कॉम्प्युटर सायन्स मध्ये लॉग इन व्हायचं, मेकॅनिकल मध्ये एक्सपोर्ट करायचं. द सेम टाइम का म्हटलं मी, एक्झाम्पल का दिलं हे कॉम्प्युटर सायन्स आणि मेकॅनिकलचं, तर बरेचसे सब्जेक्ट सध्या मुलांचा ओढा असतो तो प्लेसमेंट आयटी मध्ये पाहिजे, तर डेटा स्ट्रक्चर, डीबीएमएस किंवा तुमचा सी सीपीपी उप्स कन्सेप्ट यायलाच पाहिजे स्टुडंटना, मेकॅनिकलच्या सुद्धा. तर त्या मुलांना तो सिलेबस दाखवता येण्यासाठी सुद्धा आपल्याला एक्सपोर्ट करता येतो कॉम्प्युटर सायन्सचा सगळा सिलेबस, इलेक्ट्रॉनिक्सचा. आता बऱ्यापैकी सगळं ब्रँच जरी पाहिलं आपण तर सगळं मिक्सिंग झालेलं आहे, मेकॅट्रॉनिक्स आहे किंवा सगळ्या ब्रँचेसमध्ये असं इंटर ब्रँचेस सिलेबस आलेले आहेत, तर तुम्ही इंटर बँकचे सिलेबस तुमच्या पद्धतीने डिझाईन करू शकताय. आपला जो क्वेश्चन बँक आहे, जो 1 लाख क्वेश्चन बँक आहे सगळा मिळून, मेकॅनिकल, सिव्हिल, केमिकल, कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक्सचा वगैरे, तर सगळ्या ब्रँचेसचा मिळून तुम्हाला सिलेबस तुमच्या पद्धतीने डिझाईन करता येतो. तर इथं हा सोर्स मी सिलेक्ट केला, त्याच्यानंतर डेस्टिनेशनला मला कोणत्या स्ट्रीम मध्ये मला तो ऍड करायचा आहे ती स्ट्रीम मी सिलेक्ट करेन. आता मला असं वाटलं की हा मी मेकॅनिकल मध्ये सिलेक्ट केलाय, कॉम्प्युटर सायन्स मध्ये जायचंय, तुमच्या सेकंड इयर मध्ये जायचं आहे. सेकंड इयर मध्ये मला इथं सब्जेक्ट आता दिसत नाहीये, कारण मी सब्जेक्ट क्रिएट केलेला नाहीये. जर सब्जेक्ट क्रिएट असता तर मी सब्जेक्ट सिलेक्ट करतो, टॉपिक असता तर युनिट 1 टॉपिक सिलेक्ट करेन आणि जस्ट आय क्लिक ऑन द एक्सपोर्ट. सो ऑल क्वेश्चन विच वी हॅव सिलेक्टेड जस्ट नाव 283 क्वेश्चन, हे सगळे त्या पर्टिक्युलर टॉपिक सब्जेक्ट आणि टॉपिक मध्ये जातील. आणि ज्या सब्जेक्ट टॉपिक मध्ये ऍड केले, ज्या ग्रुपच्या किंवा ज्या क्लासच्या सब्जेक्ट टॉपिक मध्ये ऍड केले ते क्वेश्चन, त्या क्लासच्या सगळ्या मेंबर्सना ते क्वेश्चन विजिबल असतील. आता सध्या जर सेकंड इयरचा जर सिलेबस पाहिला तर इथं सब्जेक्ट 1 दिसतो, टॉपिक 1 दिसतो, त्याच्यात काही क्वेश्चन दिसतात. तुम्ही जे ऍड कराल ते
त्या त्या पद्धतीने सब्जेक्ट 4 येईल, खाली सगळे दिसतील तुमच्या पद्धतीने. तुम्ही आता हे डेमोला मी क्रिएट करून ठेवलेले आहेत, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही ते ऍड करू शकता. एक्सपोर्ट क्वेश्चनच्या बाबतीत समजलं सगळ्यांना हा डिझाईन कोर्स. एका इम्पॉर्टंट गोष्टीला जाण्या अगोदर पुढच्या टेस्ट सेटिंगच्या मला असं वाटतं की थोडस एक रिव्ह्यू घेऊया आणि काय जर कोणाची काही शंका असेल तर थोडस पाहूया. काय शंका आहेत का कोणाच्या? आतापर्यंत जे आपण पाहिलं त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशनची मेथड पाहिली, गुगल वरती गेलो, गेट ट्युटोरियल प्ले केला, त्याच्यानंतर क्रिएट अन अकाउंट बटन करून क्रिएट अन अकाउंट करू केल्यानंतर तुमचं स्वतःच अकाउंट आपण क्रिएट कसं करायचं हे आपण पाहिलं. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर ऍक्टिव्हेशनच्या मेथड्स आपण पाहिल्या की स्टुडंट ऍक्टिव्हेट कसा करायचा, फॅकल्टी ऍक्टिव्हेट कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. त्याच्यानंतर कॉर्डिनेटरच्या बाबतीत झालं तर क्लास क्रिएट केला, क्लासमध्ये आपण मेंबर्सना मूव्ह केलं, म्हणजे सेकंड इयरच्या स्टुडंट आणि सेकंड इयरच्या फॅकल्टींना आपण क्लासमध्ये त्या त्या क्लासमध्ये मूव्ह केलं, तर ह्या गोष्टी आपण पाहिल्या. त्याच्यानंतर टाइमलाईन, स्टडी सेंटर, प्रॅक्टिस टेस्ट काय आहे हे पाहिलं, स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट जो फॅक्टर आहे तो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट सर्व फॅकल्टीजना इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे आपला आपला सब्जेक्ट गेट ट्युटर वरती क्रिएट करायचा आहे. कॉर्डिनेटर तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करतील सेकंड इयरच्या, थर्ड इयरच्या, फायनल इयरच्या, आणि तुम्हाला तो ग्रुप दिसला की तुमचा जो सब्जेक्ट आहे तो त्या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. आता सब्जेक्ट क्रिएट करण्यासाठी ऍड अँड एडिट सब्जेक्ट, जस्ट पुट द नेम ऑफ द सब्जेक्ट हियर. आता इथं सब्जेक्ट 1, सब्जेक्ट 2, सब्जेक्ट 3 आणि सब्जेक्ट 4 हा मी ऍड केला. सब्जेक्ट 4 जसा ऍड केला सब्जेक्ट ऍडेड सक्सेसफुल, द सेम वे तुम्ही टॉपिक ऍड करू शकताय. गेटमध्ये सब्जेक्ट 4, टॉपिक मध्ये युनिट 1, युनिट 2 काय जे असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही ऍड करू शकता. आणि जसं मग अशी मी दाखवलं एक्सपोर्ट क्वेश्चन करणे, तर एक्सपोर्ट क्वेश्चन तुम्हाला ह्या सब्जेक्ट टॉपिक मध्ये करून तुमचा जो सब्जेक्ट सध्या टीचिंग तुम्ही सेकंड इयरला करताय, थर्ड इयरला करताय, तर त्या पर्टिक्युलर सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी डिझाईन करून विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. इथंपर्यंत समजलंय? काही शंका असेल तर विचारा पटकन. त्याच्यानंतर मग पुढे आपण टेस्ट सेटिंग आणि रिपोर्ट क्रिएशनचा महत्वाचा पार्ट आहे त्याच्याकडे जाऊया. काही शंका आहे का कोणाची? समजलं असलं तर थंब करा. असा थंब सर्वांकडून एक्सपेक्टेड आहे, म्हणजे मलाही समजेल सगळे जण ऐकतायत. ओके ज्योती सर्वदे मॅडम आल्या. बनसोडे सर समजले? अमोल पाटील सर? हो हो समजले. ओके सर, बरं. आता आपण सिलेबस डिझाईन करायचं ते पाहिलं, त्यानंतर सिलेबस डिझाईन केल्यानंतर आपल्याला महत्वाचं जे गोष्ट करायची आहे ते म्हणजे तुमच्या ज्या काही इंटरनल असेसमेंट टेस्ट असतील त्या आपल्याला कंडक्ट करायच्या आहेत. आणि त्या कंडक्ट कशा करायच्या, तर इथं टेस्ट सेटिंगचा टॅब आहे. आपल्याकडच्या ज्या इंटरनल असेसमेंट टेस्ट ज्या आहेत, तुम्ही ज्या काही टेक्निकल नॉन टेक्निकल पर्पज साठी घेणार आहे, किंवा मला वाटतं पाटूला असल्यामुळं SA1 पण आहे ना, तर हे सेमिस्टर 1 ला जे आहे टेस्ट त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकताय. आणि सेकंड हे जे काही टेस्ट आहे ते पण तुम्ही ऑनलाईन एखाद्या वेळेस घेऊ शकताय, तुमचा तसा जर डिसिजन झाला तर. त्या ऑनलाईन टेस्ट घेण्यासाठी आपल्याला, मी कॉलेजच्या टॅबमध्ये मूव्ह झालो, तुम्ही सेकंड इयर मध्ये किंवा थर्ड इयर मध्ये तुमचा सिलेबस डिझाईन करून ज्या ठिकाणी क्लासमध्ये तुम्ही आहात त्या ठिकाणी तुम्ही करायचंय. मी आता मी कॉलेजच्या टॅबमध्ये मूव्ह झालो, कारण मला जाऊन थोडे क्वेश्चन हवे आहेत त्या ठिकाणी. एखाद्या वेळेस सेकंड इयर थर्ड इयर मध्ये क्वेश्चन भेटणार नाही, तर या ठिकाणी कॉलेजच्या टॅब मध्ये मी गेल्यानंतर मला इम्पॉर्टंट सेक्शन भेटतो तो हा टेस्ट सेटिंग. ओके, आता टेस्ट सेटिंग मध्ये आपल्याला टॉपिक वाईज टेस्ट, सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि मॉक टेस्ट आपल्याला घेता येतात. टॉपिक वाईज टेस्ट म्हणजे पर्टिक्युलर एका टॉपिकची, सब्जेक्ट वाईज म्हणजे मल्टिपल टॉपिक्स ऑन द सेम सब्जेक्ट, आणि त्याच्यानंतर
लास्ट जो आहे तो मॉक टेस्ट, म्हणजे मॉक टेस्ट म्हणजे मल्टिपल सब्जेक्टची, एकापेक्षा जास्त सब्जेक्टची टेस्ट घ्यायची असेल तर मॉक टेस्ट घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर ह्या टेस्ट दोन पद्धतीने रन होतात, मॅन्युअल आणि रॅन्डम. मॅन्युअल टेस्ट सेटिंग आणि रॅन्डम टेस्ट सेटिंग. मॅन्युअल म्हणजे काय, तर यु आर सिलेक्टिंग द क्वेश्चन मॅन्युअली, द सेम सेट ऑफ द क्वेश्चन फॉर ऑल द स्टुडंट इफ यू वॉन्ट. म्हणजे मला जर 25 क्वेश्चनचा सेट तयार करायचा आहे, तो त्या पर्टिक्युलर टेस्टला सगळ्या विद्यार्थ्यांना रिपीट होणार आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना येणार आहे, शफल होऊन येणार आहे, तर मी मॅन्युअल सिलेक्ट करेन. आणि रॅन्डम म्हणजे काय, तर मला 25 क्वेश्चनचा सेट डिफाईन केला मी आहे, त्या जो स्कोप तुम्ही डिफाईन केलाय टेस्टचा, एक 100 क्वेश्चनचा, 200 क्वेश्चनचा स्कोप तुम्ही जे डिफाईन केला, म्हणजे सब्जेक्ट टॉपिकचा जो स्कोप आहे, पर्टिक्युलर एका सब्जेक्ट मध्ये समजा एक 500 क्वेश्चन्स आहेत आणि तुम्ही 25 क्वेश्चनची टेस्ट सेट केली, तर त्या 500 क्वेश्चन्स मधून 25 क्वेश्चन फेच होणार आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला त्या केसमध्ये डिफरंट क्वेश्चन्स मिळणार आहेत. असं आहे ते रॅन्डम टेस्ट सेटिंग. ओके, तर हे रॅन्डम आणि मॅन्युअल असा दोन्हीचा तो अर्थ आहे. आता मी काय करेन, रॅन्डम टेस्ट सिलेक्ट केली, तर रॅन्डमला गेल्यानंतर इथं व्हॉट आय सिलेक्टेड, सब्जेक्ट टेस्ट रॅन्डम, ठीक आहे. आणि रॅन्डम मध्ये इथं आल्यानंतर माझ्यासमोर एक फॉर्म ओपन आहे, हा इम्पॉर्टंट फॉर्म आहे, बिग म्हणजे थोडस लक्ष देऊन पहा. इथं दोन ऑप्शन आहेत, एक लोकल आणि सेकंड ग्लोबल. लोकल म्हणजे काय, लोकल टू दॅट ग्रुप, म्हणजे ज्या ग्रुपमध्ये तुम्ही टेस्ट क्रिएट करताय त्याच ग्रुपची मुलं जर टेस्ट देणार असतील तर तुम्ही लोकल सिलेक्ट करायचं. ग्लोबल म्हणजे काय, जर तुम्ही जे काही टेस्ट क्रिएट करताय तोच क्लास सोडून अदर क्लासला पण ती ऍप्लिकेबल करायची आहे, किंवा अदर डिपार्टमेंटला सुद्धा तुम्हाला ती टेस्ट द्यायची आहे, किंवा अदर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पण ती टेस्ट द्यायची आहे, तर तुम्हाला ते ग्लोबल करता येईल. काही वेळेला म्हणजे गेट ट्युटरच्या माध्यमातून बऱ्याच कॉलेजेसमध्ये ऑनलाईन क्विझ कॉम्पिटिशन घेतली गेली, तर त्या ऑनलाईन क्विझ कॉम्पिटिशन मध्ये इतर कॉलेजची मुलं सुद्धा टेस्ट दिलेली आहे, तर इतर कॉलेजच्या मुलांना जर आपल्याला टेस्ट द्यायची असेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करणार आहे, ग्लोबल टेस्ट क्रिएट करणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्या सेक्शन वरती तुम्ही ती टेस्ट देणार आहात ते आपण इथं सिलेक्ट केलं. एक आहे पहिला ऍप्टिट्यूड, सेकंड आहे गेट, थर्ड आहे अदर मिसलेनियस सेक्शन. मी ऍप्टिट्यूड वरती ग्लोबल सेट करायचे समजा मला, तर मी इथं ऍप्टिट्यूड सिलेक्ट केला, ग्लोबल सिलेक्ट केला आणि सब्जेक्ट सिलेक्ट केला, ठीक आहे. त्यानंतर किती क्वेश्चनची टेस्ट मला घ्यायची आहे, टाइम ड्युरेशन किती आहे हे मी पाहिलं. मला टाइम ड्युरेशन समजा 60 मिनिट घ्यायचं आहे. टोटल क्वेश्चन मला, टोटल मार्क्स ऑफ द टेस्ट घ्यायचे 50, एका तासाला 50 मार्क्सची टेस्ट घ्यायची. आता स्टार्ट डेट, स्टार्ट टाइम, एंड डेट आणि एंड टाइम असे चार फील्ड्स आहेत आणि हे इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळा कन्फ्युजन असं होतं की इथं मी ड्युरेशन फिक्स केलंय आणि इथं मला स्टार्ट आणि एंड टाइम फिक्स करायचं आहे, व्हॉट इज दॅट अँड व्हॉट इज दिस. तर ड्युरेशन म्हणजे काय, तर त्या पर्टिक्युलर एखाद्या विद्यार्थ्यानं टेस्ट स्टार्ट केली, स्टार्ट केल्यानंतर त्याला मिळणारा कालावधी हा आहे. आणि हे जे आहे ते व्हॅलिडिटी ऑफ द पर्टिक्युलर टेस्ट, हे जे आहे हे व्हॅलिडिटी आहे. म्हणजे सकाळी 11 ते 5 पर्यंत जर तुम्ही डिफाईन केलं आणि त्या 11 ते 5 मध्ये कधीही 60 मिनिटे विद्यार्थी येऊन टेस्ट देऊ शकतो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला करता येतं, ठीक आहे. तर हे जे आहे इथं 60 मिनिट, इट विल स्टार्ट ऑन टुडे 5 PM टुडे आणि एंड ऑन 7 PM. आता याच्यामध्ये ग्रेस पिरियड थोडासा लागतो, म्हणजे बऱ्याच वेळा फॅकल्टीच्या हातून काय होतं की इथं 60 मिनिट दिले तर मी 5 आणि 5 ते 6 करतो, पण ऍक्च्युली टेस्ट स्टार्ट होते 5 वाजता. 5 वाजून कोण 1 मिनिटानं लॉग इन करेल, कोण 2 मिनिटानं करेल, कोण 10 मिनिटानं करेल, बरोबर आहे. त्याला काही जर टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तो नेक्स्ट प्रोसेस मध्ये तो करेल. तर त्या केसमध्ये काय होईल, आपली टेस्ट जर 6 वाजता एंड होणार असेल तर टेस्ट ही 6 वाजताच एंड होणार, म्हणजे त्याला आयदर 59, 55, 51 मिनिटं भेटतात. म्हणून काय करायचं, आपण थोडासा ग्रेस पिरियड ठेवायचा. जसं आपण ऍक्च्युअल एक्झामिनेशनला 11 ते 2 पेपर आहे तर 11:30 आपण किंवा 11:05 कमी असताना काय प्रोसेस करतो, त्या पद्धतीचा हा प्रोसेस आहे. तुम्हाला इथं थोडासा ग्रेस पिरियड ठेवावा लागेल. त्याच्यानंतर टेस्ट नेम द्यायचा. आता हे जे 50 मार्क्स ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये मी 20 मार्क्सचे 1 मार्क्सचे 20 क्वेश्चन्स आणि 15 क्वेश्चन्स हॅव्हिंग 2 मार्क्स असं मी सिलेक्ट करेन. ओके, त्यानंतर निगेटिव्ह मार्क्स अप्लाय करायचे नाही करायचं आहे,
इज रिझल्ट पब्लिश ऑटोमॅटिकली, रिझल्ट पब्लिश ऑटोमॅटिकली करायचंय नाही करायचंय, त्याच्यानंतर ब्रीच रूल, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर. ब्रीच रूल, ब्रीच रूल म्हणजे काय, तर आपल्या गेट ट्यूटर मध्ये ज्या काही ऑनलाईन टेस्ट होतात त्या सगळ्या प्रॉक्टर इनेबल्ड आहेत. प्रॉक्टर म्हणजे काय, सेमी प्रॉक्टर इनेबल्ड आहेत, नॉट अ प्रॉक्टर इनेबल्ड यू कॅन से, इट्स अ सेमी प्रॉक्टर. सेमी प्रॉक्टर म्हणजे काय, तर तुम्हाला टेस्ट ज्या वेळेला चालू असते त्यावेळी विद्यार्थ्यांना एनी अदर टॅब एनी अदर विंडो ओपन करता येणार नाही. जर एनी अदर टॅब एनी अदर विंडो जर ओपन करण्याचा प्रयत्न केला तर त्याची टेस्ट ऑटोमॅटिकली क्लोज होईल. आता हे जे आहे ते इथं तीन लिहिलेले, थ्री इज अ लेवल ऑफ वॉर्निंग, म्हणजे किती वेळेला त्याला वॉर्निंग जाणार आहे, किती वेळेला ते क्लोज होणार आहे. तुम्ही इथे एक लिहिला एक वेळ वॉर्निंग जाईल, सेकंड टाइम क्लोज होईल. इथं दोन लिहिला तर दोन वेळेला वॉर्निंग जाईल, तिसऱ्या वेळेला क्लोज होईल. अशा पद्धतीनं ते आपल्याला ब्रिज रूल अप्लाय करता येतो. आणि तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल ठीक, अदरवाईज तुम्ही हे नॉन सिलेक्ट पण करू शकताय, तुम्हाला ते अप्लाय करायचं नाहीये, अदर टॅब अदर विंडो ओपन राहू शकते, त्या केसमध्ये तुम्ही इथं अनसिलेक्ट पण ते करू शकता. आणि हे टेस्ट क्रिएट झाल्यानंतर इथं क्रिएट बटन क्लिक केलं की टेस्ट क्रिएट होईल, आणि क्रिएट झालेली टेस्ट या ठिकाणी अशा पद्धतीनं खाली दिसेल. ही जी क्रिएट टेस्ट वन क्रिएट केलेली आहे, त्यानंतर कॉग्निझन टेस्ट क्रिएट केलेली आहे, तर अशा पद्धतीने ह्या टेस्ट ज्या काय आहेत त्या क्रिएट केलेल्या टेस्ट या ठिकाणी दिसतील. या टेस्ट क्रिएट केल्यानंतर हा जो आयकॉन आहे, हे जे ऍक्शन बटन जे आहे, ते ऍक्शन बटन इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यामध्ये व्ह्यू आणि एडिट, मॅनेज एक्झामिनी, कॉपी लिंक, रिशेड्यूल टेस्ट, क्रिएट रिप्लिका, ह्या टॅब्स इम्पॉर्टंट आहेत. ह्याच्यामध्ये पहिला जो टॅब आहे व्ह्यू आणि एडिट, म्हणजे तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील, जे काय आता तुम्ही सेटिंग्स केलेले आहेत त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत, तर तुम्ही ते व्ह्यू आणि एडिट वरती करू शकता. त्यानंतर सेकंड जो टॅब आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे मॅनेज एक्झामिनी. मॅनेज एक्झामिनी टॅबला मी क्लिक केलं. मॅनेज एक्झामिनी म्हणजे काय, जर ज्या वेळेला टेस्ट चालू असते त्यावेळेला तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. ज्या वेळेला टेस्ट चालू असते त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल इथं टी आर मध्ये, हे जे टी आर आहे टेस्ट रनिंग, टेस्ट रनिंग जो टॅब आहे ना, इथं तुम्हाला विद्यार्थी ज्यांच्या टेस्ट सध्या चालू आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. नेम ऑफ द स्टुडंट, कॉन्टॅक्ट नंबर, हे जे आहे ना हे सगळं या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. त्याचा क्लास रोल नंबर, सगळ्या विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी डिस्प्ले होतील ज्यांची टेस्ट रन आहे त्यांची. तसंच बी आर वरती ब्रीच रूल, ब्रीच रूल केल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे बी आर झालेत, ज्या विद्यार्थ्यांनी अदर टॅब आणि अदर विंडो ओपन करण्याचा प्रयत्न केलाय, ते विद्यार्थी या ठिकाणी ब्रीच रूल मध्ये येत आहेत, त्यांची लिस्ट या ठिकाणी दिसेल. तसंच एस ए, एस ए म्हणजे काय, वी हॅव टेकन केअर ऑफ स्टॉप्ड ॲबनॉर्मली, ज्यांची टेस्ट मध्येच बंद ब्रेक झाली, स्टॉप झाली, इंटरनेट डिस्कनेक्ट झालं, पॉवर फेल्युअर झाला, मोबाईल हँग झाला, कुठल्याही पद्धतीनं जर टेस्ट त्याची बंद पडली तर त्याचं नाव एक 3 मिनिटाचा इको सेट केलाय, तर 3 मिनिटानंतर पिंग करून जर तो विद्यार्थी लाईव्ह दिसला नाही तर तो या ठिकाणी एस ए मध्ये येईल स्टॉपड आहे नॉर्मलीला. ठीक आहे, म्हणजे 3 मिनिटापर्यंत एकदा स्टॉप झाल्यानंतर कदाचित तो टी आर दिसेल, जोपर्यंत पिंग आमचा अनसक्सेस होत नाही तोपर्यंत तो टी आर दिसेल. ज्या वेळेला त्याचा पिंग अनसक्सेस होईल त्यावेळेला तो एस ए मध्ये येईल, आणि एस ए मध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी डिस्प्ले होईल. असे सगळ्या विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या पद्धतीने लिस्ट डिस्प्ले होते, कम्प्लीट ची लिस्ट डिस्प्ले होणार, त्याच्यानंतर ऑल सगळे डिस्प्ले होणार, आणि ह्या लिस्ट डिस्प्ले झालेल्या ऑपरेशन आपल्याला करता येतात. त्याच्यामध्ये 5 वरचे हे जे बटन आहेत याच्या पद्धतीने आपल्याला हे करता येतं, म्हणजे हे जे 5 बटन आहेत ना, रिझ्यूम, रिसेंट, रिझ्यूम विथ ब्लॉक, रिझ्यूम, रिझ्यूम विथ ब्लॉक आणि पब्लिश. पब्लिश अगदी शेवटी वापरतोय आपण. रिअसाइन, रिसेट, रिझ्यूम आणि रिझ्यूम विथ ब्लॉक असे 4 फील्ड सध्या टेस्ट रन असताना आपल्याला वापरायचे आहेत. आता रिअसाइन म्हणजे काय, तर एखाद्या विद्यार्थ्याची कम्प्लीट झाली पण तुम्हाला परत त्याला रिअसाइन करायचे किंवा त्याची टेस्ट रिसेट करायची तर ते करू शकतो आपण या ठिकाणी. त्यानंतर रिझ्यूम, रिझ्यूम विथ ब्लॉक आणि रिझ्यूम याच्यामध्ये काय फरक आहे, तर रिझ्यूम म्हणजे ज्या जिथून टेस्ट थांबली आहे, जिथून टेस्ट ब्रेक झाली तिथून पुढे विद्यार्थी आणि किंवा प्रिव्हियस सगळे क्वेश्चन रिझ्यूम करू शकतो, ते डायरेक्ट त्याला रिझ्यूम होईल. आणि रिझ्यूम विथ ब्लॉक म्हणजे काय, जर जे क्वेश्चन त्यानं अटेम्प्ट केलेत, जे क्वेश्चन त्यानं व्हिजिट केलेत ते क्वेश्चन ब्लॉक असेल, रिमेनिंग क्वेश्चन तो देऊ शकतो. अशा पद्धतीनं हा रिझ्यूम विथ ब्लॉक आहे. हे सगळे ऑपरेशन या ठिकाणी करून तुमची स्मूथ टेस्ट कंडक्ट होणार आहे या ठिकाणी.
आणि अशा पद्धतीने ही टेस्ट कंडक्ट झाल्यानंतर तुम्हाला काही त्याचे रिपोर्ट्स काढायचे, तेवढा शेवटचा एक फॅक्टर जो आहे तो रिपोर्ट्स काढण्याचा. हे समजले? ते सेटिंग कशी करायची, तर रिफ्रेश बटन करत गेलं की या ठिकाणी रिफ्रेश होतात ही मुलं, म्हणजे जे कोण टी आर आहेत ते कदाचित पी आर झालेले असतील, पी आर आहेत ते म्हणजे परत टी आर झालेले असतील, तर तुम्ही इथं रिफ्रेश केलं की ते रिफ्रेश होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही टेस्ट क्रिएट करायची, असाइन करायचा, हा एक झाला. त्यात मॅन्युअल टेस्ट सेटिंग मध्ये फरक इतकाच आहे की मॅन्युअल टेस्ट सेटिंग मध्ये तुम्ही क्वेश्चन स्वतः मॅन्युअली सिलेक्ट करताय. आता या ठिकाणी तुम्ही जर सब्जेक्ट सिलेक्ट केला, टॉपिक सिलेक्ट केला, मगाशी ज्या पद्धतीनं सिलेक्ट क्वेश्चन केले होते म्हणजे कुठं एक्सपोर्ट क्वेश्चनला, तशा पद्धतीनं सिलेक्ट क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी करता येतात. मी नेक्स्ट मूव्ह करेन, परत सिलेक्ट केलं, परत हा नेक्स्ट मूव्हचं बटन आहे, परत हा क्वेश्चन समोर आला, परत मी सिलेक्ट करेन, अशा पद्धतीनं आय हॅव सिलेक्टेड 3 questions having 4 marks. अशा पद्धतीने तुम्ही मॅन्युअली क्वेश्चन सिलेक्ट करायचे आणि तेच क्वेश्चन, तो सेट ऑफ द क्वेश्चन विद्यार्थ्यांच्या त्या टेस्टला येईल. दॅट इज व्हॉट द मॅन्युअल. बाकी सगळं जे क्वेश्चन, टाइम ड्युरेशन, स्टार्ट टाइम, एंड टाइम, बाकी ब्रीच रूल वगैरे सगळं सेम आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही मॅन्युअल टेस्ट ऑफ द सिलेक्ट क्वेश्चन करून सुद्धा टेस्ट कंडक्ट करू शकता, घेऊ शकता. तर हा झाला टेस्टचा पार्ट, टेस्ट घ्यायची. त्याच्यानंतर टेस्ट ज्यावेळी कम्प्लीट होईल, त्यावेळी जर इज रिझल्ट पब्लिश ऑटोमॅटिकली नसेल केलं तुम्ही, तर त्याला आपल्याला पब्लिश करावं लागेल. आणि ते पब्लिश करण्यासाठी इथं जातोय आपण, कुठं? सब्जेक्ट टेस्ट, जिथून टेस्ट आपण क्रिएट केली होती त्या मॅनेज एक्झामिनी मध्ये जातोय, आणि इथं आपण पब्लिश रिझल्ट करतोय. इथं पब्लिश केल्यानंतर तो विद्यार्थ्यांना सगळ्यांना तो रिझल्ट जाईल. आणि बिफोर पब्लिशिंग तुम्हाला काही मॉडिफिकेशन करायचे असतील, त्याच्या मॅन्युप्युलेशन जर काही करायचं असेल, जर काही टेस्टला समजा 2 marks आहेत, तर त्याला 2 पैकी 1 द्यायचा आहे, 4 पैकी 1 द्यायचा आहे, किंवा क्वेश्चन राईट रॉंग काय असेल तरी पण मार्क्स द्यायचा आहे, तर ते तुम्हाला या ठिकाणी करता येत आहे. त्याच्यासाठी काय करायचं, इथं टेस्ट चेकिंग ऑप्शन आहे, टेस्ट चेकिंग. या टेस्ट चेकिंग ऑप्शन वापरून तुम्ही ते करू शकता. आता समजा मला रॅन्डम टॉपिक टेस्ट, रॅन्डम सब्जेक्ट टेस्ट, आणि टेस्ट कुठली असेल ती जर इज रिझल्ट पब्लिश नॉट ऑटोमॅटिकली केला असलं तर या ठिकाणी येणार आहे. ऑल आपल्या ज्या टेस्ट आहेत ते ऑलमोस्ट सगळ्या टेस्ट रिझल्ट पब्लिश ऑटोमॅटिकली असल्यामुळे या ठिकाणी येत नाही, किंवा त्या एक्सपायर झालेल्या आहेत म्हणून या ठिकाणी येत नाही. ज्या टेस्ट लाईव्ह आहेत, ज्या टेस्टचा टाइम पिरियड व्हॅलिड आहे, ज्या टेस्ट रिझल्ट पब्लिश ऑटोमॅटिकली केलेल्या नाही आहेत, त्या टेस्ट तुम्हाला इथं दिसतील. तुम्ही टेस्ट सिलेक्ट करायची, ओपन करायची, खाली रिझल्ट दिसेल. रिझल्ट मध्ये तुम्हाला एडिटिंगचा ऑप्शन भेटेल, मार्क्स तुम्ही एडिट करून तुम्ही करू शकताय. एडिट केलं, सेव्ह केलं, त्यानंतर तुम्ही इथून रिपोर्ट म्हणजे तुमचा रिझल्ट पब्लिश करू शकता. रिझल्ट पब्लिश केल्याबरोबर तुम्ही जे काही एडिटिंग केलेलं आहे, तुम्ही जे काही मार्क्स बदल केलेले आहेत, ते सगळ्यासह त्याचा रिझल्ट विद्यार्थ्यांच्या सगळ्या अकाउंटला जाईल, म्हणजे विद्यार्थ्यांच्या सगळ्या लॉग इनला टाइमलाइन वरती दिसायला लागेल. तर अशा पद्धतीने हा टेस्ट चेकिंगचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे तो परफॉर्मन्स अनालायसिस रिपोर्ट जनरेट करायची. म्हणजे तुम्ही जेव्हा टेस्ट कम्प्लीट करताय, टेस्ट कम्प्लीट झाल्यानंतर तुम्हाला त्या पर्टिक्युलर टेस्टचे रिझल्ट एक्सेल शीट मध्ये किंवा एक पीडीएफ मध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचे, तर त्या ठिकाणी परफॉर्मन्स अनालायसिस टॅब आहे. त्या परफॉर्मन्स अनालायसिस टॅब मध्ये स्टुडंट वाईज आणि टेस्ट वाईज हा टॅब आहे. तर टेस्ट वाईज म्हणजे काय, तर एका पर्टिक्युलर टेस्ट मध्ये सगळ्या विद्यार्थ्यांच्या दिलेल्या टेस्ट येतील, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांनी दिले एका टेस्ट पर्टिक्युलर टेस्टला सगळ्या विद्यार्थ्यांची लिस्ट येईल. कोणी कोणी दिली, 50 विद्यार्थ्यांनी दिली, कोणाला किती मार्क्स पडले वगैरे वगैरे. आणि स्टुडंट वाईज म्हणजे काय, तर एका पर्टिक्युलर विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये 10-12 टेस्ट दिले, तर त्या 10-12 टेस्टला त्याचा जो काही परफॉर्मन्स राहिला तो जर एक्सपोर्ट करायचा असेल, तो जर तुम्हाला एक्सेल शीटमध्ये वगैरे घ्यायचा आहे, किंवा एखाद्या विद्यार्थ्याच्या संदर्भात असाइनमेंट असतील किंवा सबमिशन असेल किंवा पॅरेंट्स मीट असेल, तर त्या विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स जर तुम्हाला काही दाखवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी दाखवू शकताय. इवन ह्याच्यामध्ये म्हणजे ज्यावेळेला एखादी कंपनी येते, कंपनी म्हणते की मला न्युमेरिकल ऍबिलिटी मध्ये चांगली मुलं असलेली मला हवी आहेत, 10 मुलं मला न्युमेरिकल ऍबिलिटी मध्ये चांगले आहेत किंवा मॅथमॅटिक्स मध्ये चांगले असलेले लिस्ट काढून द्या, म्हणजे मला काय ऑनलाईन टेस्ट वगैरे घ्यायची नाहीये, तर सध्या रेडी याच्यामध्ये मला चांगली मुलं पाहिजे, आय विल सिलेक्ट, म्हणजे जस्ट इंटरव्ह्यू घेईन आणि फायनल करेन,
तर त्या केस मध्ये सुद्धा तुमचे जे काही न्यूमरिकल अबिलिटी ज्या टेस्ट झालेल्या आहेत आतापर्यंतच्या, त्याच्यामधून तुम्ही तेवढेच स्टुडंट सिलेक्ट करू शकताय जे टॉप ह्याच्यामध्ये आहेत, रँकिंग मध्ये आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या परफॉर्मन्स अनालिसिस मधून आपण करू शकतो. दिस इज ऑल अबाउट रिपोर्ट, ठीक आहे. तर आपण जस्ट ब्रीफ एक दोन मिनिटांमध्ये मी घेतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं, लॉग इन आय डी, आपले पासवर्ड क्रिएट कसे करायचे, स्टुडंटचे अकाउंट कसे क्रिएट करायचे ते पाहिलं. लॉग इन झाल्यानंतर आपण ग्रुप्स कसे क्रिएट करायचे ते पाहिलं. ग्रुपमध्ये मेंबर्स कसे एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचे ते पाहिलं, म्हणजे मेंबर्स कसे ऍड करायचे, जॉईन मेंबर्स अँड मेंबर्स हा कोऑर्डिनेटरचा रोल आहे हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर आपला मेन जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये हे आपण पाहिलं होतं, आयडेंटिटी, स्टुडंट, ऍडमिन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. त्यानंतर टेस्ट सेटिंग आपण पाहिला, डिझाईन कोर्स आपण पाहिला. डिझाईन कोर्स मध्ये नवीन सब्जेक्ट ऍड करायचा, टॉपिक आहे, हे सब्जेक्ट ऍड करणे, टॉपिक ऍड करणे हे प्रत्येक सब्जेक्ट टीचरचं काम आहे. आणि ग्रुप क्रिएट करायचा, स्टुडंटला लॉग इन क्रेडेन्शियल्स प्रोव्हाइड करायची, हे सगळं काम कोऑर्डिनेटरचं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं डिझाईन कोर्स करता येतो. डिझाईन एकदा कोर्स झाला की तुम्ही टेस्ट तुमच्या तुमच्या ब्रँचेसच्या वीकली, मंथली हव्या तितक्या टेस्ट तुम्ही घेऊ शकताय या टेस्ट सेटिंग मधून. टेस्ट सेटिंग कम्प्लीट झाल्यानंतर तुम्हाला परफॉर्मन्स अनालिसिस या ठिकाणी करता येते. परफॉर्मन्स अनालिसिस मध्ये किंवा टेस्ट चेकिंग मध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याबद्दल टेस्ट चेक करता येते. एक्झामिनर टेस्ट चेक करेल, पब्लिश करेल, त्यानंतर परफॉर्मन्स अनालिसिस मध्ये तुम्हाला व्हेरियस काइंड ऑफ रिपोर्ट्स तुम्हाला काढता येतात. तर दिस इज ऑल अबाउट गेट ट्यूटर. त्यानंतर हा जो प्लेसमेंटचा टॅब जो आहे तो प्लेसमेंटच्या टॅबबद्दल मी टीपीओ सरांशी सविस्तर चर्चा करेन नंतर. काही कुणाच्या काही शंका आहेत का? शाल आय क्लोज? अमोल पाटील सर, थोरात सर, तुमचा रोल महत्वाचा आहे. हो सर, काही शंका असतील तर विचारा. नाही सर, एकदा ट्राय करतो आणि झाल्यानंतर जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्यावेळेस कॉल करतो. हो, आता सपोर्ट साठी कुठल्याही फॅकल्टीज ना किंवा म्हणजे फॅकल्टीज ना स्पेशली किंवा कोऑर्डिनेटर्स ना, तर आपला जो स्नेहाचा नंबर जो आहे स्नेहाला कधीही तुम्ही फोन करा डे टाइम मध्ये 9:30 ते 6:30. ओके सर. कोणाचे काय आहेत का डाऊट्स काय? रेकॉर्डिंग ऑफ करतो मी.